हाय नमस्कार मित्रांनो, काय म्हणता मिस्त्री? बरोबर घ्या. नमस्कार मित्रांनो. आता अजून कोणीच नाही बघायला. इथं एक जणच बघते आताशी. बोला चला. काय आपलाच मित्र आहेत बरं का. करा शेअर करा, सबस्क्राईब करा, चांगलं चांगलं व्हिडिओ बनवा. त्यांचा पहिलाच व्हिडिओ आहे ते आलं इथं आपल्या इकडे मित्रांनो, आपल्या घरी शिंदेवाडीला खास भेट घेण्यासाठी. ती म्हणली व्हिडिओ कसं काढायचं आणि कसं टाकायचं त्यांना. मग म्हणलं काय नाही, यूट्यूबमध्ये जायचं, ते गोल असतं अधिक चिन्ह, त्याच्यात टच करायचं, कॅमेरामध्ये व्हिडिओ काढायचा आणि अपलोडिंग करायचा. होय बरं, आपले व्हिडिओ कसं काय वाटतात? एक नंबर व्हिडिओ. आणि बरं का टिकटॉक पासून फॅन आहे आम्ही यांचा. बरं का मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून फॅन. आणि मी म्हणतो तू आज करती आलो आम्ही इकडं. बरोबर. तुकडा मिस्त्री यांचा पण चॅनल आहे युट्यूब वर. त्यांना शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो बरं का, तुमच्याकडे ना इंदापूरला लोकेशन चांगलं व्हिडिओ वगैरे बनवायला, लोकांना माहिती दे ना. खाली नदीला जायचं, तिकडले व्हिडिओ काढा, उजनीला ह्याला जायसारखं भरपूर लोकेशन आहे, तुम्हाला जवळ आहे तिथून. तुम्ही काढा. काय असं लांच वगैरे चालू असते ना, कालटण परत ना शिरसवडीत ना कुगावला. सगळं माहिती मिस्त्री. तुम्हाला वेळ मिळेल का नाही तसं रिसॉर्ट बनवा, पाणी मिस्त्रीला सगळी माहिती लोकेशन आमच्यातली. मिस्त्रीला सगळं लोकेशन माहिती आमचं. निर्बळ झोपता करता हिडीव ही टाकीत जागे लागा काय त्याला 10 मिनिटं. बापू व्हायचं, बापूला भेटून भारी वाटलं आम्हाला. बरं का, करा ना. टाकीत जा टाकीत. चालतंय. ओके, बाय बाय. व्हिडिओ काढा बरं का तुम्ही आता पुढे. हो,